Asrabai Polytechnic, Nasik, welcomes you to the video lecture series on the subject Basic Mechanical Engineering. Myself Akshay Tajne, lecturer, Mechanical Department. So in this video we will learn practical number 1, identification of the different components of steam boiler model. So practical significance. So we know that boilers are widely used in various applications in industry, like in thermal power plant they are used for electricity generation. In dairy industry they are used for processing the dairy products. In sugar industry they are used for processing the sugar. In rubber industry it is used for processing the rubber products. In textile industry boilers are used to process the cloths, and they have a number of working applications. So after learning this practical, students should be able to identify the different component of boiler, steam boiler, that is expected here. So the relevant program outcomes, students should get discipline knowledge by learning this practical. He should be able to perform experimentation and practice. He should be able to work individually and in team. So that is the program outcomes expected here. And the course outcomes expected are he should be able to check the broad-based working of various types of boilers and steam turbines. The practical outcome expected are the identification of components of steam boiler model, that is expected after learning this practical. So boiler. So basically what is a boiler? Boiler is an enclosed vessel to generate steam from the water. Boiler हा एक enclosed vessel आहे किंवा डिव्हाइस आहे जो वाटर पासून स्टीम जनरेट करतो. In the boiler, water is heated and steam is produced. So boiler have different parts like safety valve, pressure gauge, water gauge. They are essential parts of boiler, and these parts play important role in generating the steam safely in boiler. So we will learn firstly water tube boiler. So water tube boiler, we know that it is that type of boiler in which water flow in between the tubes, and hot gases surrounded to them heats the water and generates the steam. So this is the first type of water tube boiler, Babcock Wilcox boiler. Here we can see the construction. This is the steam and water drum. These are the water tubes through which water circulates. This is uptake header, this is downtake header. Here is the furnace. In the furnace of the boiler, coal is burnt through the chain grate sprocket and hopper. Coal comes on the bed of furnace, it is burnt, and when the coal is burnt, gases are produced. That gases circulates on the water tubes, and due to the temperature of hot gases, the water in the tube get heated, steam is produced. That steam goes into the steam and water drum through this uptake header. Water comes from water drum into the water tubes through this downtake header. So the different part of this boiler are steam and water drum, water tubes, uptake header, downtake header, superheater, furnace containing a chain gate sprocket and hopper. These are the inspection door. This is a steam stop valve, this is safety valve, this is pressure gauge, this is water level indicator, feed check valve. Here is the mud box, damper is here. So when the steam is produced by heating the water in the boiler, that steam may have water particles, that steam may not be completely dry. To convert that wet steam into dry steam, superheater is used. Into the superheated steam is ignited, and the superheated steam is passed to the required application through this steam stop valve. When this steam stop valve is open, steam goes to the required application. When this steam stop valve is closed, steam remains in the drum of boiler. When the steam pressure is excessive in the boiler, the steam safety valve opens, excess steam is released, and when the safety valve is closed, the steam remains in the boiler drum. The pressure of the steam is checked by this pressure gauge. The level of water in the boiler is checked by this water gauge. Through this feed check valve, water is fed in the boiler. तर बघा, जो काही बॅबकॉक विल्कॉक्स बॉयलर असतो तो वरती जो असतो हा बॉयलर ड्रम आहे, ज्याच्यामध्ये वॉटर आणि स्टीम जे आहे ती स्टोअर केलेली असते. खाली जे इन्क्लाइंड पोझिशन दाखवले आहे ते वॉटर ट्यूब आहे, त्याच्या वरच्या साईडला अपटेक हेडरने फिक्स केले वॉटर ट्यूब. खाली हायलाइट केलं डाउनटेक हेडर आहे. खाली जो आहे बघा जिथे
बर्निंग चालू दिसतंय तो फर्नेस आहे, ज्याच्यामधनं कोलचं बर्निंग होऊन हॉट गॅस तयार होतात. त्या गॅसमुळे ट्यूब हीट होतात. ट्यूब जे आहे ते इन्क्लाइंड असतात हॉरिझॉन्टल लेवलला 15 डिग्रीला. बघा कोल जो आहे तो सप्लाय केला तो ग्रेटवर, कोल फर्नेसमध्ये हीट केला का जे गॅस तयार होतात, त्या गॅसच्या टेम्परेचरमुळे वॉटर ट्यूबमधलं वॉटर हीट होऊन स्टीम तयार होते. नंतर कोल हॉट गॅसला डायरेक्शन देण्यासाठी बॅफल प्लेट हायलाईट केले दाखवले आहेत. ठीक आहे. नंतर वॉटर ट्यूबमध्ये जेव्हा वॉटर हीट होतं त्यावेळी जी स्टीम तयार होते ती अपटेक हेडरने ड्रममध्ये जाते आणि डाऊनटेक हेडरने जे वॉटर जे आहे ते वॉटर ट्यूबमध्ये येते. बघा इथे फ्लो दाखवला आहे वॉटरचा ड्रमकडून. अँटी प्रायमिंग पाईपने जे आहे स्टीम आणि वॉटर जे आहे ते सेपरेट केलं जातं. सुपर हीटर जो आहे तो वेट स्टीमला ड्राय स्टीममध्ये कन्वर्ट करण्याचं काम करतो, परत हीट करून. वॉटर ट्यूबमधून येणारी जी स्टीम जर ड्राय वेट असेल तर तिला हीट करून ड्राय स्टीममध्ये कन्वर्ट करतो. नंतर ॲश पीटमध्ये कोलचं बर्निंग केल्यानंतर ॲश स्टोअर होते. चिमणी थ्रू एक्झॉस्ट गॅस जे आहे ते ॲटमॉस्फिअरमध्ये बाहेर पडतात. डॅम्पर जे आहे ते एक्झॉस्ट गॅसचा फ्लो मेंटेन करतो, बाहेर पाठवतो चिमणी थ्रू ॲटमॉस्फिअरमध्ये बॉयलरच्या आत असलेले हॉट गॅसेस. इन्स्पेक्शन डोअरने जे आहे ते इन्स्पेक्शन करता येतं बॉयलरच्या आतलं वर्किंग बरोबर चालू आहे की नाही. इथे जे स्टील गटर असतात ते कोलच्या टेम्परेचरमुळे बॉयलरच्या वॉल हीट होऊ नये म्हणून दोन्ही साईडला स्टील गटर लावले असतात वॉलला. इथे जो प्रेशर गेज आहे ड्रमला लावलेला तो स्टीमचं प्रेशर दाखवतो. वॉटर लेवल इंडिकेटर जो आहे तो ड्रम लावलेला तो वॉटरची लेवल दाखवतो. फीड चेक वॉल थ्रू वॉटर सप्लाय केला जातो बॉयलरमध्ये. सेफ्टी वॉल थ्रू एक्सेस प्रेशर काढला जातो स्टीमचा बाहेर. ब्लॉअप कॉकने वॉटर जे आहे किंवा मड आहे ते बॉयलरमधून रिमूव्ह केलं जातं. बघा हा ॲक्च्युअल मॉडेल आहे बॅबकॉक विल्कॉक्स बॉयलरचा. इथे जो सेंटरला ब्लॅक जे दिसतं ते वॉटर ट्यूब आहेत, त्याच्यावरती रेड जे आहे ते सुपर हीटर आहे. वरती जो ड्रम आहे तो दाखवला आहे बघा सिल्वर कलरचा. लेफ्टला आणि राईटला जे आहे ते बॉयलरच्या ब्रिक लायनिंग आहे. खाली जे आहे ते बघा फर्नेस आहे ज्याच्यामध्ये कोल बर्निंग केला जातो. नंतर वॉटर ट्यूबवर ज्या डॅम्पर प्लेट लावलेल्या दाखवल्या आहेत. बघा ह्या साईडला जे दिसतं आहे बघा ही चिमणी आहे बॉयलरची ब्लॅक कलर, त्याच्यातून थ्रू एक्झॉस्ट गॅसेस बाहेर पडतात. नंतर इथे जे आहे ड्रमच्या साईडला ज्या ग्लास ट्यूब लावलेल्या दिसत आहेत त्या वॉटर लेवल इंडिकेटरच्या ट्यूब आहेत. वरती जो आहे बघा राईटला ब्लॅक तो बॉयलरचा वॉल आहे. ड्रमच्या वरती स्टीम स्टॉप वॉल आहे. नंतर सेफ्टी वॉल आहे. याच्यातनं काय होतं की स्टीम स्टॉप वॉल सेफ्टी वॉल हे जे आहे ते बॉयलरच्या सेफ्टीसाठी आहेत. त्यानंतर नेक्स्ट जे आहे ते आपण फायर ट्यूब बॉयलरचं वर्किंग बघणार आहोत. तर कोकरन बॉयलर हा एक फायर ट्यूब बॉयलर आहे. सो वी विल लर्न हिअर द construction and working of Cochrane boiler. So in the Cochrane boiler, as you can see here, so this boiler has fire tubes at the center. The water is stored around the tubes, and when the water get heated due to the temperature of the hot gases passing through these fire tubes, the steam is generated. The steam is stored in this shell of the boiler. In the furnace, the gases are coal is burned, gases are produced through this combustion chamber. Gas passes into the fire tubes and water is heated, steam is produced. Thereafter that gases pass into this smoke box. Through this smoke box and the chimney, the gases go to the atmosphere. When the coal is burnt in the furnace, ash is generated that is collected into the ash pit of the boiler. बघा याचं जे वर्किंग आहे ते आपण इथे समजून घेऊ शकतो. कोकरन बॉयलरचं खाली जे दिसतंय बघा फायर बॉक्स दिसतोय. फायर बॉक्समध्ये जे आहे कोल बर्न केला जातो. मेन होल डोअर थ्रू कोल एंटर होतो, कोल बर्न होतो, हॉट गॅस तयार होतात, ते कंबशन चॅम्बरमध्ये येतात दाखवल्याप्रमाणे इथे. आणि साईडला फायर ब्रिक लायनिंग आहे. ठीक आहे. आता हे ज्या फायर ट्यूब दाखवलं आहे याच्यामधनं काय होतं, पुढे जो स्मोक बॉक्स दाखवला येलो त्याला गॅसेस जातात, त्याच्यावरती चिमणी दाखवली. तर मग काय होतं, पहिले मॅन होल दाखवल्यावरती ते इन्स्पेक्शनसाठी आहे. फर्नेसमध्ये कोल जो आहे तो बर्न केला जातो, हॉट गॅस तयार होतात, त्याचं डायरेक्शन ऑफ फ्लो दाखवलं आहे हॉट गॅसचा. आता तर हॉट गॅस जेव्हा फायर ट्यूबमधनं पास होतात
त्यावेळी सराउंडिंगला जे वॉटर असतं, जे ग्रीन डॉटने दाखवलं आहे ते हॉट होऊन स्टीम तयार होते. स्टीमचा फ्लो दाखवला आहे वरती बघा ॲरोने. तर जी स्टीम जे आहे सेलमध्ये स्टोर झाल्यानंतर स्टीम स्टॉप वॉलने बाहेर काढल्या ते बॉयलरच्या, आणि एक्सेस स्टीम प्रेशर जो आहे स्टीम सेफ्टी वॉलने रिलीज केला होतो. बघा इथं कंटिन्यू फ्लो दाखवला आहे हॉट गॅसचा आणि स्टीमचा बॉयलरमध्ये कंटिन्यू वर्किंग चालू असताना. प्रेशर गेज जो आहे तो स्टीमचा प्रेशर मेजर करतो. मॅनहोल जे आहे ते बॉयलरच्या इन्स्पेक्शनसाठी आहे. वॉटर लेवल इंडिकेटर जो दाखवला आहे तो वॉटरची लेवल दाखवतो बॉयलरमध्ये. फ्युज्युअल प्लग जो आहे तो दाखवला तो मेल्ट होतो जर वॉटर लेवल कमी झाली तर. ब्लॉप कॉक जो आहे तो एक एक्सेस वॉटर किंवा मड बाहेर काढण्यासाठी आहे बॉयलरमध्ये. तर हा जो आहे हा कोक्रन बॉयलरचा मॉडेल आहे बघा. तर कोक्रन बॉयलरमध्ये काय असतं की कोक्रन बॉयलरमध्ये जे आहे साईडला जो आहे तो ब्लॉप कॉक दाखवला आहे. बॉयलर हा व्हर्टिकल टाईप बॉयलर आहे. याच्यामध्ये सेंटरला जो बॉयलरच्या फायर ट्यूब असतात त्याच्यामध्ये वॉटर जे हॉट गॅस जे ते पास होतात बॉयलरचे फर्नेसमधले. इथे वरती जो आहे तो बघा तो ग्लास ट्यूब जे आहे ती वॉटर लेवल इंडिकेटर आहे, त्याच्यामध्ये वॉटरची लेवल कळते. खाली 6 नंबरला जो दाखवला आहे बघा त्याच्यातनं फीडचेकवाला त्याच्यातमधनं वॉटर जे आहे ते फीड केलं जातं बॉयलरच्या आत. नंतर इथे जो दाखवला आहे बघा तो प्रेशर गेज आहे. ह्या प्रेशर गेजनं स्टीमची जी प्रेशर जो आहे तो मेजर करता येतो बॉयलरच्या आत. आणि हा जो वॉटर लेवल गेज आहे तो वॉटरची लेवल इंडिकेट करतो बॉयलरमध्ये. वॉटरची जर लेवल कमी झाली तर मग फीडचेक वॉल थ्रू वॉटर जे आहे ते बॉयलरमध्ये पाठवत येतं. हा जो 6 नंबरचा जो आहे हा फीडचेक वॉल याच्याने वॉटर जे आहे ते सप्लाय करता येतं बॉयलरला. यानंतर जे आहे पुढे बघा इथे जो बघ दिसतो साईडला तो कॉक, त्याच्यातनं ब्लॉक कॉक याच्यातनं एक्सेस वॉटर काढून घेता येतं बॉयलरमधून. हा जो आहे बघा हे जे डोअर दिसतं याच्यातनं आपण कोल जो आहे तो फीड करू शकतो बॉयलरमध्ये. बघा इथे कोल फीड केला या डोअर थ्रू बॉयलरमध्ये. नंतर कोलचं जेव्हा बर्निंग केलं जातं त्यावेळी हॉट गॅसेस प्रोड्यूस होतात. इथे आज बघा इथं आपण जर आत खोलला तर आपल्याला इथं वॉटर ट्यूब दिसतात, फायर ट्यूब सॉरी. या फायर ट्यूबमधून हॉट गॅसेस जे आहे ते पास होतात आणि सराउंडिंगला वॉटर जे आहे ते फिल केलेलं असतं. बघा या वॉटर ट्यूब आहेत सॉरी फायर ट्यूब आहेत. याच्यामधून जे आहे ते हॉट गॅसेस जे आहे ते पास होतात आणि सराउंडिंगचं वॉटर हीट होऊन स्टीम तयार होते. ती स्टीम जी आहे ती वरच्या सेलमध्ये स्टोअर होते बॉयलरच्या. ही जी आहे ही ग्रेट आहे फर्नेसची. याच्यावर आपण कोल ठेवला की कोल बर्न होतो खाली फर्नेसमध्ये आणि वरती गॅसेस जे आहे ते ह्या ट्यूबमधनं पास होतात. तर आपण ह्या प्रॅक्टिकलमध्ये बॅबकॉक विल्कॉक्स बॉयलरचं मॉडेल जे आहे त्याचे डिफरंट कंपोनंट शिकलो. त्यानंतर कोक्रन बॉयलरचं जे काही मॉडेल आहे त्याचे डिफरंट कंपोनंट्स कोणते आहेत ते शिकलो. त्याचं वर्किंग आणि फंक्शनिंग बघितलं आपण. तर प्रिकॉशन जे आपण घेतले की सेफ्टी शूज जे आहे ते वापरले आहेत लॅबमध्ये एक्सपेरिमेंट करताना. डिसमेंटल नाही केले बॉयलर पार्ट, फक्त ऑब्झर्व केले वेगळे पार्ट. नंतर प्रोसिजर जे आहे की पर्टिक्युलर बॉयलर जो अवेलेबल लॅबोरेटरीमध्ये त्याचे आपण वेगवेगळे कंपोनंटचे स्टडी केला. फंक्शन जे आहे त्याचे समजून घेतले डिफरंट कंपोनंट्सचे. तर जो काही बॉयलर अवेलेबल होता बॅबकॉक विल्कॉक्स बॉयलर, कोक्रन बॉयलर लॅबमध्ये त्याचा आपण स्टडी केला. फंक्शन जे आहे ते वेगवेगळ्या पार्टचे समजून घेतले.
ठीक आहे. प्रिकॉशन जे आपण फॉलो केले ते की सेफ्टी शूज यूज केले लॅबमध्ये, बॉयलरचे पार्ट्स डिसमेंटल केले नाही, या प्रिकॉशन फॉलो केल्यात. तर ऑब्झर्वेशन जे भेटले आपल्याला वॉटर ट्यूब बॉयलरचे की जो काही स्टीम आणि वॉटर ड्रम होता वॉटर ट्यूब बॉयलरचा, तो टॉपला होता बॉयलरच्या लोकेशन जे होतं त्याचं. त्याच्यामध्ये वॉटर आणि स्टीम स्टोअर केली होती. वॉटर जे आहे ते त्याच्या ड्रमच्या खालच्या भागात होतं, वरच्या भागात स्टीम होती. नंतर जो काही वॉटर ट्यूब बनलं होतं सेंटरला बॉयलरच्या, त्याच्यामध्ये वॉटर जे सर्क्युलेट केलं गेलं आणि हीट केलं गेलं हॉट गॅसने. जे बॉयलरच्या खाली बॉटमला जी फर्नेस होते त्याच्यामध्ये कोल किंवा फ्युएल फीड करून बर्न केल्यानंतर जे काही गॅस तयार झाले ते गॅस सर्क्युलेट केले गेले वॉटर ट्यूबवर, आणि त्या गॅसच्या टेम्परेचरमुळे वॉटर जे आहे ट्यूबच्या आतलं हीट झालं. नंतर जो सुपरहीटरवरती लावला होता ड्रमच्या खाली, वॉटर ड्रमच्या खाली, तो वेट स्टीमला ड्राय स्टीममध्ये कन्वर्ट करण्याचं काम करत होता. नंतर आपटेक आणि डाऊनटेक हेडर जे लावलेले होते बघा दोन्ही साईडला वॉटर ट्यूबच्या, तर आपटेक हेडर थ्रू जी काही वॉटर ट्यूबमधनं स्टीम जनरेट होत होती ती स्टीम आपटेक हेडरमधनं स्टीम आणि वॉटर ड्रमला पास होत होती. नंतर डाऊनटेक हेडर थ्रू जे आहे जो काही वॉटर आहे वॉटर ड्रममधलं ते बॉयलरच्या ट्यूबमध्ये सर्क्युलेट होत होतं. मध्ये ज्या बॅफल प्लेट होत्या वॉटर ट्यूबच्या त्या हॉट गॅसला गाईड करण्याचं काम करत होता, झिगझॅग वेने पास करण्याचं काम करत होत्या. नंतर अजून जे पार्ट्स होते बॉयलरचे त्याच्यामध्ये माउंटिंग होत्या वेगवेगळ्या, ज्या आपण बघितल्या की सेफ्टी वाल, नंतर स्टीम स्टॉप वाल हे होते. तर सेफ्टी वाल जो आहे तो एक्सेस प्रेशर रिलीज करण्यासाठी होता बॉयलरमध्ये, जर एक्सेस प्रेशर तयार झाला तर. स्टीम स्टॉप वाल जो आहे तो बॉयलरमधून बाहेर पडणारी स्टीमचा सप्लाय जो आहे रिक्वायर्ड ॲप्लिकेशनला पाठवण्यासाठी स्टॉप किंवा ऑन करण्यासाठी होता. नंतर वॉटर लेवल इंडिकेटर होता तो साईडला, तो वॉटरची लेवल दाखवत होता की बॉयलरमध्ये वॉटर किती होतं. प्रेशर गेज जो आहे तो स्टीमचं प्रेशर किती होतं बॉयलरमध्ये दाखवण्याचं काम करत होता. तर हे जे आहे ते डिफरंट माउंटिंग होते बॉयलरच्या. नंतर खाली जे इन्स्पेक्शन डोअर होते त्याच्यातने आपण इन्स्पेक्शन करू शकतो बॉयलरच्या आतल्या भागाचं. नंतर जे आपण फायर ट्यूब बॉयलरमध्ये जे ऑब्झर्वेशन केले ते खालीलप्रमाणे होते की कॉक्रम बॉयलर जो आहे तो फायर ट्यूब बॉयलर त्याचा आपण स्टडी केला. त्याच्यामध्ये जी फर्नेस होती त्याच्यामध्ये फायर बॉक्स होता, ती बॉयलरच्या बॉटमला लावली होती. तर फर्नेसमध्ये कोल किंवा फ्युएल जे आहे ते हीट केलं जात होतं आणि जो गॅस तयार होत होता तो फायर ट्यूबमध्ये पास होत होता. तर मग जे काही फायर ट्यूब्स होते नंबर ऑफ फायर ट्यूब्स त्या बॉयलरच्या मिडलला लावले होतात, त्याच्यामधनं फ्ल्यू गॅस जो आहे तो पास होत होता आणि सराउंडिंगला जे काही वॉटर होतं ते हीट होत होतं त्या गॅसच्या टेम्परेचरमुळे, आणि ते वॉटर हीट झाल्यामुळे स्टीम जनरेट होत होती. आणि मग ती स्टीम जी आहे ती हेमिस्फेरिकल स्टोअर होता बॉयलरच्या टॉपला, त्याच्यामध्ये स्टोअर होत होती. जो काही स्मोक बॉक्स आणि चिमणी जी होती त्याच्यातनं मग हॉट गॅस जे पुढे पास होऊन बाहेर एस्केप होऊन ॲटमॉस्फिअरला जात होते. जो ब्लॉक कॉक होता बॉयलरच्या बॉटमला त्यातनं वॉटर किंवा सेडिमेंट किंवा मड जो तो रिमूव्ह करण्याचं काम करत होता. नंतर फायर ट्यूब बॉयलरमध्ये पण सेफ्टी वाल होता. सेफ्टी वाल जो आहे तो एक्सेस प्रेशर स्टीमचं रिलीफ करण्याचं काम करत होता, डेट वेट सेफ्टी वाल. नंतर स्टीम स्टॉप वॉल पण होता फायर ट्यूब बॉयलरमध्ये. स्टीम स्टॉप वॉल आपण बघितलं की बॉयलरमध्ये तयार झालेली जी स्टीम आहे ती बाहेर काढण्याचं काम स्टीम स्टॉप वॉल करत होता. वॉटर लेवल इंडिकेटर जो होता लावलेला बॉयलरमध्ये तो वॉटरची लेवल इंडिकेट करण्याचं काम करत होता. वॉटरची लेवल कमी झाला तर फ्युजिबल प्लग पण लावला होता. फ्युजिबल प्लग मेल्ट झाला की आपलं समजायचं की वॉटरची लेवल कमी झालं आणि बॉयलरची ओव्हरहीटिंग करून होऊ नये म्हणून आपण बॉयलरला स्टॉप करू शकत होतो. अशा प्रकारे आपण डिफरंट कंपाऊंड जे आहे ते फायर ट्यूब बॉयलरचे बघितले. तर आपण बघितलं की कोक्रम बॉयलरमध्ये आहे बॉटमला जे काही फर्नेस आहे त्याच्यामध्ये कोल जो आहे तो बर्न केला जातो. कोल बर्न केल्यानंतर जे काही हॉट गॅस तयार होतं ते फायर ट्यूबमधनं पास होतात. ते पास झाल्यामुळे सराउंडिंगला जे वॉटर फिल केलेलं असतं ते वॉटर फीडचेक वॉलने फिल केलेलं असतं. ते वॉटर हीट होऊन स्टीम तयार होते. ती स्टीम जी आहे ती बॉयलरच्या टॉपला जो हेमिस्फेरिकल सेल असतो त्याच्यामध्ये स्टोअर होते. त्यानंतर मग ती स्टीम जी आहे बॉयलरमधनं बाहेर काढण्याचं काम स्टीम स्टॉप वॉल करतो. त्यानंतर आपण बघितलं की कोक्रम बॉयलर हा व्हर्टिकल बॉयलर आहे, हा लो प्रेशर बॉयलर आहे. यानंतर आपण बघणार आहोत की या प्रॅक्टिकलचे रिझल्ट आणि कंक्लुजन. सो इन दिस प्रॅक्टिकल वी हॅव स्टडीड डिफरंट पार्ट्स ऑफ फायर ट्यूब बॉयलर ॲज वेल ॲज वॉटर ट्यूब बॉयलर. वी हॅव लर्न देअर फंक्शन्स. तर आपण फायर ट्यूब बॉयलर आणि वॉटर ट्यूब बॉयलरचे डिफरंट पार्ट जे ते समजून घेतले. फायर ट्यूब बॉयलरमध्ये आपण कोक्रम बॉयलरचा स्टडी केला. वॉटर ट्यूब बॉयलरमध्ये आपण बॅबकॉक विल्कॉक्स बॉयलरचा स्टडी केला. तर जो आपण वॉटर ट्यूब बॉयलर स्टडी केला तो हॉरिझॉन्टल टाईप बॉयलर होता. जो फायर ट्यूब बॉयलर आपण स्टडी केला तो व्हर्टिकल टाईप बॉयलर होता. तर समरी ऑफ दिस प्रॅक्टिकल इज दॅट in this practical we have learnt Babcock and Wilcox boiler. Thereafter we have studied the Cochrane boiler.
So this is the assignment based on this practical. You solve it and submit it. In the next practical, we will learn the identification of different components of impulse and reaction turbine models. Thank you. Give your valuable feedback on my email ID akshay.tajne@mathosri.edu.in.